Next point from the topic heat, that is regulation. See here student, what is regulation? Regulation. You may have seen the preparation of an ice ball. First an ice ball is shredded and then shredded ice is pressured around the tip of the stick to prepare the ice ball. तर विद्यार्थ्यांना तुम्ही आईस बॉल म्हणजे आईसचा गोळा हा खाल्लेलाच असेल, तर तुम्हाला माहिती आहे की त्याची प्रिपरेशन मेथड कशी असते. सगळ्यात पहिले काय केलं जातं की आईस स्लॅबला श्रेड केलं जातं, त्याला व्यवस्थित जसं खोबरं आपण किसतो त्या पद्धतीने आईस हा किसला जातो. देन श्रेडेड आईस इज प्रेशर्ड अराउंड द टीप ऑफ अ स्टिक प्रिपेअर द आईस बॉल. त्यानंतर एका काडीच्या टीपला हे श्रेडेड आईस जे आहे ते प्रेशराईज केलं जातं आणि त्यापासून आईस बॉल हा तयार केला जातो. हाऊ डज द श्रेडेड आईस कन्वर्ट्स इन टू द आईस सॉलिड आईस बॉल? How is it possible? If two small pieces of the ice are taken and pressed against each other for a while, they stick to each other. Why does this happen? समजा जर दोन छोटे पीसेस आपण आईसचे सोबत घेतले आणि त्या दोघांना एकमेकांसोबत इन कॉन्टॅक्ट त्यांना ठेवलं आणि त्यांना स्टिक केलं, इच अदर वे आपण त्यांना स्टिक केलं आणि त्यांना प्रेस केलं फॉर सम टाईम, तर ते दोघेही एकमेकांसोबत स्टिक होऊन जातात, चिटकले जातात. वाय डज दिस हॅपन? तर याच्या मागचं कारण काय नेमकं? सियर व्हॉट इज रेग्युलेशन? रेग्युलेशनसाठी पुस्तकामध्ये तुमची एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. टेक्स अ स्मॉल स्लॅब ऑफ आईस, अ थिन वायर अँड टू आयडेंटिकल वेट्स. या ठिकाणी एक स्मॉल आईस स्लॅब घ्यायचा आहे, थिन वायर घ्यायची आहे आणि दोन आयडेंटिकल वेट्स घ्यायचे ॲज शोन इन फिगर. आता ॲक्टिव्हिटीमध्ये काय सांगितलं? पुट अ स्लॅब ऑफ आईस ऑन अ स्टँड ॲज शोन इन फिगर. एका स्टँडवरती हा स्लॅब ऑफ आईस आपल्याला ठेवायचा आहे. हँग टू इक्वल वेट्स टू द टू एंड्स ऑफ द मेटल वायर अँड पुट द वायर ऑन द स्लॅब ॲज शोन इन फिगर. आणि डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे एक मेटल वायरच्या साहाय्याने दोन वेट्स हँग करायची आहे आणि ती मेटल वायर आईस स्लॅबच्या मधोमध अशा पद्धतीने हँग करत सोडायची आहे. व्हॉट डू यू ऑब्झर्व? आता तुम्हाला इथे काय लक्षात येतं, काय दिसतं? इट इज ऑब्झर्व दॅट द वायर ग्रॅज्युअली पेनिट्रेट्स द आईस स्लॅब. The wire gradually penetrates the ice slab. After some time, the wire comes out of the lower surface of the ice slab. तुम्हाला असं लक्षात येईल की ही जी वायर आहे या आईस स्लॅबमधून पास होते आणि शेवटी आईस स्लॅबच्या बाहेर ती जशाच तशी परत होते. हावेवर द आईस स्लॅब डज नॉट ब्रेक. पण तरी देखील आईस स्लॅब हा ब्रेक होत नाही. तर या फेनॉमेनॉनला आपण रेजिलेशन असे म्हणतो. द फेनॉमेना इन विच द आईस converts to the liquid due to the applied pressure and they reconverts to the ice once again once the pressure is removed is called regelation. तर रेजिलेशन ही अशी प्रोसेस आहे की ज्या प्रोसेसमध्ये आईस हा लिक्विडमध्ये कन्वर्ट होतो ड्यू टू प्रेशर अप्लाय केल्यामुळे अँड अगेन इट रिकन्वर्ट्स इन टू द आईस वेन द प्रेशर इज रिमूव्ड, देन दिस इज नोन ॲज रेजिलेशन प्रोसेस. द मेल्टिंग पॉईंट ऑफ द आईस बिकम्स लोअर दॅन 0°C ड्यू टू द प्रेशर. ड्यू टू द प्रेशरमुळे काय होतं की जो मेल्टिंग पॉईंट ऑफ आईस आहे इट लोअर्स दॅन द 0°C. 0°Cपेक्षा त्याचं टेम्परेचर जे आहे इट कमी होतं. दिस मीन्स दॅट ॲट 0°C द आईस गेट्स कन्वर्टेड इन टू द सॉलिड. काय सांगितले ते? द मेल्टिंग पॉईंट ऑफ आईस बिकम्स लोअर दॅन द 0°C ड्यू टू द प्रेशर. दिस मीन्स दॅट जे 0°C आहे हा ॲक्च्युली काय आहे, आईसचा पाण्यामध्ये रूपांतर होण्याचा पॉईंट आहे. As soon as the pressure is removed, the melting point is restored to 0°C and the water gets converted into the ice again. मग काय होतं की ॲज सून ॲज प्रेशर इज रिमूव्ह, ज्यावेळेस प्रेशर हा रिमूव्ह होतो, जो आईसचा मेल्टिंग पॉईंट आहे 0°C इट अगेन रिस्टोर्ड अँड वॉटर गेट्स कन्वर्टेड इन टू द आईस अगेन. इन दिस वे की या आईस स्लॅबला ब्रेक न करता ही जी मेटल वायर आहे ज्याला आपण दोन इक्वल वेट्स हँग केलेले आहेत ती जशीच्या तशी या आईस स्लॅबमधून परत येते विदाऊट ब्रेकिंग द आईस स्लॅब. First question. In the above experiment, moves through the ice slab. However, the ice slab does not break. When the thin wire
with two equal weights attached to its ends is hung over the block of ice. It exerts pressure on the ice below it. तर दोन इक्वल वेट हँग केल्यामुळे त्या आईस स्लॅबवरती प्रेशर तर अप्लाय होतो, पण आईस स्लॅब जो आहे तो ब्रेक होत नाही. ड्यू टू दिस द मेल्टिंग पॉईंट ऑफ द आईस बिलो द वायर इज लोवर्ड. सम आईस मेल्ट्स. या ठिकाणी जो मेल्टिंग पॉईंट आहे आईसचा मेल्टिंग पॉईंट कोणता? 0 डिग्री सेल्सिअस. ॲक्च्युली आईस हा वॉटरमध्ये कन्वर्ट होण्याचा मेल्टिंग पॉईंट आहे. ड्यू टू दिस द मेल्टिंग पॉईंट ऑफ आईस बिलो वायर इज लोवर्ड अँड इज सम आईस मेल्ट. त्यामुळे आईस हा मेल्ट होतो. द वायर पासेस थ्रू द वॉटर सो फॉर्म द वॉटर अबोव द वायर इज नो लॉंगर अंडर प्रेशर. त्यामुळे त्या पाण्यामधून जी वायर आहे ते त्याचा मार्ग काढतो आणि तो मध्ये घुसतो, पण त्या वायरच्या वरती जे पाणी आहे ते अंडर प्रेशर नाही अँड देअर फोर इट रिफ्रीजेस. त्यामुळे ते परत रिफ्रीज होतं. वन्स अगेन द आईस बिलो द वायर मेल्ट्स. एकदा का त्या आईसच्या खालचं आईस बिलो द वायर मेल्ट्स, एकदा का वायरच्या खाली असलेला आईस हा मेल्ट होतो. द वायर पासेस थ्रू इट अँड द प्रोसेस कंटिन्यूज इन दिस वे ड्यू टू द अल्टरनेट मेल्टिंग ऑफ द आईस अँड रिफ्रीजिंग ऑफ द वॉटर. अशा पद्धतीने अल्टरनेट मेल्टिंग आणि रिफ्रीजिंग ऑफ वॉटरमुळे काय होतं? द वायर कट्स द राईट थ्रू द block of ice, leaving the block intact. Is there any relationship of the latent heat with the regulation? Yes, when the ice melts, heat is absorbed, but the temperature does not change. ज्यावेळेस आईस हा मेल्ट होतो, हीट ॲब्झॉर्ब केली जाते, पण टेम्परेचर त्याचं चेंज होत नाही. अल्सो वेन वॉटर रिफ्रीजेस, हीट इज गिवन आउट बट द टेम्परेचर डज नॉट चेंज. तर अशा वेळेससुद्धा टेम्परेचर चेंज होत नाही ज्यावेळेस वॉटर रिफ्रीज होतो. दिस हीट ॲब्झॉर्ब ऑर गिवन आउट इज नोन ॲज लॅटेंट हीट. You know that as we go higher than the sea level, the boiling point of water decreases. What would be the effect on the melting point of solid? तर आपल्याला माहिती आहे की जसं जसं आपण सी लेवलच्या अबोव जाऊ, बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर डिक्रीज होतो. पाण्याचा जो उत्कलनांक बिंदू 100 डिग्री सेल्सिअस म्हणतो आपण, तो कमी होत जातो. व्हॉट बी द इफेक्ट ऑफ द मेल्टिंग पॉईंट ऑफ द सॉलिड? सो सी हिअर व्हॉट इज गिवन. ॲज वी गो हायर दॅन द सी लेवल, द मेल्टिंग पॉईंट ऑफ द सॉलिड काय होईल? दॅट एक्सपांड्स ऑन मेल्टिंग इज लोवर ड्यू टू द डिक्रीज इन प्रेशर. प्रेशर डिक्रीज झाल्यामुळे त्यांचा मेल्टिंगमुळे होणारं जे एक्सपान्शन आहे ते सुद्धा डिक्रीज होईल. दॅट कॉन्ट्रॅक्ट ऑन मेल्टिंग इज रेज्ड ड्यू टू द डिक्रीज इन pressure.